शाबत कुश्ती करायची पैलवान आक्रमक ताकतीचा गर्दन के सुरा फोटोग्राफर छायाचित्र टिपता है फोटोग्राफर इतना हजर है ताले मुटले हाँ हमें आले गले ताले मुटले कुछ वस्ता से पट्टे थे गर्ले बोल तालीम शबास वाह माती टाका पाटेल टाका डोळ्यात टाकू नका हो म्हणून विचारलं होतं कुठली तालीम म्हणून हे हो बाबा अचानक काय जमत नसते अचानक पैलवान पंचेजी वाह विनायक भोने देवराय आणि संभाजी देवकर फुलताबाद कुस्ती चालू आहे ना हाँ हो हो एक मिनट एक मिनट पंचांना विनंती आहे आता नवीन मोठ्या कुस्त्या चालू करताना 1000 पासून ज्या कुस्त्या आपण चालू करतोय त्या पुकारून कुस्त्या लावायच्या आहेत पुकारून कुस्त्या लावायच्या आहेत छोट्या कुस्त्या बंद करा 1000 ज्या कुस्त्या चालू व्हायला 1000 1500 2000 वा हे बघा कोरोनाच्या नियमाचं पालन करून कुस्तीचं मैदान इथे होत आहे कोरोनाच्या नियमाचं पालन करून मास्क सगळ्यांनी लावा आणि मोबाईल पाकिट आपलं आपलं मोबाईल आपलं आपलं पाकिट शाबूत आहे का सेफ मध्ये आहे का नाही कुस्ती बंद काय सांगाल दादा आपण असं हर्सुल गाव औरंगाबाद जिल्ह्यात एकमेव असं गाव आहे जिथे हर्षिकी माते यात्रेसाठी लांबून लांबून येणारे मल्ल यांचं येण्या जाण्याचा सर्व खर्च आमचे नगरसेवक पूनम बमने वसतात हे करतात आता येत्या 2 वर्षापासून कोरोनामुळे कुस्त्यांची दंगल यात्रा वगैरे सर्व काही बंद होतं भरपूर वर्षानंतर आज 2 वर्षानंतर हर्सुल गावात देवीची यात्रा पूर्णपणे जशी दरवर्षी साजरा होते त्याप्रमाणे साजरा करण्यात आलेली आहे इथे कुस्तीची दंगल झालेली आहे या दंगलीमध्ये सर्व जिल्ह्यातले राज्यातले मल्ल इथं हजर होते ते मल्ल आल्यानंतर शेवटची जी मल्लांची लढत झाली एक कोल्हापूरचे मल्ल होते आणि दुसरे मल्ल हरियाणाचे होते तर हरियाणाच्या मल्लाला मात देऊन आमच्या महाराष्ट्रातल्या कोल्हापूरच्या मल्लांनी विजय मिळवला आणि आनंद पूर्ण गावकऱ्यांनी साजरा केला आणि उद्या हर्सुल गावामध्ये सावंगी बायपास येथे घोड्यांची रेस आणि मोटरसायकलची रेस ही ठेवण्यात आलेली आहे तरी सर्व नागरिकांनी तिथं हजर राहून
प्रदर्शनीय संमेलन बघावं आणि घोड्यांचा नाच बघावा। विशेष हरसिद्धी मातेची येणाऱ्या सर्व भक्तांना हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आमचे दोन शब्द संपवतो। धन्यवाद। आपलं नाव? माझं नाव हेमलाल धुपे। दादा आपण कुठून आलात? कन्नड तालुका वडाळी। हां, इथं कशा करता आलते आपण? कुस्ती पाहण्यासाठी। तर कुस्ती नंतर काय सांगाल तुम्ही? कुस्त्या कुस्त्या पाहून आम्हाला खूप आनंद झाला आणि कुस्ती हे म्हणजे आंतरराष्ट्रीय या तरुण मुलासाठी खूप चांगला खेळ आहे कुस्त्या। कुस्तीमुळं आचरण चांगलं चांगलं राहतं आणि तब्येत सुद्धा चांगली राहते। बोला। कोरोना काळामध्ये 2 वर्षापासून सर्व काही बंद होतं, यात्रा वगैरे मंदिर, परंतु आता सगळं चालू झाल्यामुळं लहान मुलांना पण आनंद होऊ लागला आणि सगळ्यांना त्याच्यामध्ये उत्सव वाढला, त्याच्यामुळं मजा येऊ लागली। आपलं नाव? दिलीप पोस्टले।